हॅलो माय डिअर फ्रेंड्स, वेलकम टू क्लास एज्युकेशन. मी सुहानी आणि आज आपण पाहणार आहोत 12th स्टँडर्ड बायोलॉजी चॅप्टर नंबर 12 दॅट इज बायोटेक्नॉलॉजी अँड इट्स ॲप्लिकेशन्स. सो आय होप की आपण सगळ्यांनी प्रिव्हियस चॅप्टरमध्ये बायोटेक्नॉलॉजी आणि प्रोसेसेस पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण बायोटेक्नॉलॉजी कशा पद्धतीने त्याच्यामध्ये कोणत्या प्रोसेसेस आहेत, कसं काम केलं जातं किंवा एक बायोटेक्नॉलॉजी काय आहे, ही कॉन्सेप्ट काय आहे, हे आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. आणि आज आपण पाहणार आहोत बायोटेक्नॉलॉजी अँड इट्स ॲप्लिकेशन्स. बरं, आपण बायोटेकमध्ये पाहिलं होतं की एखाद्या ऑर्गॅनिझममधले जे डिझायर्ड जीन्स आहेत ते आपण रिमूव्ह करून दुसऱ्या ऑर्गॅनिझममध्ये आपण इन्सर्ट करतो आणि त्या ऑर्गॅनिझमचं होस्टमध्ये टाकल्यानंतर ॲप्लिकेशन होतं. ओके, पुन्हा एकदा, एखाद्या ऑर्गॅनिझममधले जे डिझायर्ड जीन्स आहेत ते आपण कलेक्ट करतो, ते दुसऱ्या ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये टाकतो आणि त्याच्यानंतर ते जे ऑर्गॅनिझम आहे किंवा ते जे वेक्टर आहे ते आता आपण टाकणार आहोत होस्टच्या बॉडीमध्ये, जेणेकरून आपल्याला रिक्वायर्ड ऑर्गॅनिझमचे रेप्लिकेट्स मिळतील. ओके, सो बेसिकली हे जे काही आपण पाहिलं होतं तर हे का गरजेचं आहे, असं ॲप्लिकेशन काय आहे डेली लाईफमध्ये म्हणा किंवा ॲग्रिकल्चरमध्ये ह्युमन वेलफेअरसाठी काय याचं गरज आहे, काय युजफुल आहे, हे का कशासाठी युजफुल आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बेसिकली बायोटेक्नॉलॉजी ॲग्रिकल्चरसाठी, जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्ससाठी, थेरपीसाठी, डायग्नोसिससाठी, बायोफार्मास्युटिकल कंपनीजमध्ये, इंडस्ट्रियल स्केलवरती मोठ्या प्रमाणामध्ये वापरलं जातं. मग आता या ठिकाणी हे तर पहिल्या पॅराग्राफमध्ये एवढं काही इम्पॉर्टंट नाहीये. खऱ्या जे गोष्टी आहेत त्या इथून स्टार्ट होत आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला करेक्ट इनकरेक्ट ओळखण्यासाठी वगैरे हे सेंटेन्सेस दिले जाऊ शकतात. सो बेसिकली 3 क्रिटिकल रिसर्च एरियाज ऑफ बायोटेक्नॉलॉजी आर ॲज फॉलोज. पहिला आहे ते म्हणजे प्रोव्हाइडिंग द बेस्ट कॅटलिस्ट इन द फॉर्म ऑफ इम्प्रूव्ड ऑर्गॅनिझम, युजली अ मायक्रो ऑर अ प्युअर एन्झाईम. सो बेसिकली कुठल्याही रिॲक्शन्स जर आपल्याला स्पीडअप करायचे असतील तर त्यासाठी गरजेचं आहे ते म्हणजे कॅटलिस्ट. मग आता हे जे कॅटलिस्ट आहे तर ते एखादं ऑर्गॅनिझम असू शकतं किंवा हे कॅटलिस्ट म्हणजे एखादं प्युरिफाईड असं प्युअर असं एन्झाईम असू शकतं. सो बेसिकली हे कॅटलिस्ट प्रोव्हाइड करण्याचं काम पण कोणाचं आहे, बायोटिकचं. नेक्स्ट आहे आता कॅटलिस्ट जर आपण दिलं मग त्यासाठी जे ऑप्टिमम कंडिशन आहे, टेम्परेचर असेल, प्रेशर असेल, ते सगळं आपण तर मेंटेन ठेवलं पाहिजे. मग ते सगळं पण बायोटेकच्याच हेल्पद्वारे मेंटेन ठेवलं जातं. नेक्स्ट आहे डाऊनस्ट्रीम प्रोसेसेस, म्हणजे काय प्युरिफिकेशन वगैरे याच्यामध्ये केलं जातं. सो ऑर्गॅनिक कंपाऊंड्स असतील किंवा प्रोटीन्स असतील यांचं प्युरिफिकेशन डाऊनस्ट्रीम प्रोसेसेसच्या द्वारे केलं जातं. सो आता बायोटेक जे आहे किंवा बायोटेक्नॉलॉजीचं जे ॲप्लिकेशन आहे ॲग्रिकल्चर फील्डमध्ये ते आता आपण बघतोय. 3 ॲप्लिकेशन्स आहेत. एक तर पहिला आहे ॲग्रोकेमिकल बेस्ड ॲग्रिकल्चर, म्हणजे काय तर या ठिकाणी ॲग्रिकल्चरमध्ये केमिकल्सचा यूज लाईक बायोपेस्टिसाइड्स आहेत, बायोपेस्टिसाइड्स नाही, ते ऑर्गॅनिकमध्ये येईल. पेस्टिसाइड्स आहेत, इन्सेक्टिसाइड्स आहेत, ज्याच्यामध्ये हे केमिकल वापरले जातात, ते सगळे कशामध्ये येणार आहेत, ॲग्रोकेमिकलमध्ये. नेक्स्ट आहे ते म्हणजे ऑर्गॅनिक ॲग्रिकल्चर. आता बायोपेस्टिसाइड्स, बायो फर्टिलायझर्स जे पण केमिकल्सपासून नाही बनलेलं आणि ज्याचा एन्व्हायरमेंटवरती निगेटिव्ह इम्पॅक्ट नाही किंवा हार्मफुल इफेक्ट होत नाही, असे जे काही ऑर्गॅनिक सबस्टन्सेस आहेत त्यांचा उपयोग करून जर फार्मिंग केलं जात असेल, ॲग्रिकल्चर केलं जात असेल तर त्याला आपण म्हणणार आहोत ऑर्गॅनिक ॲग्रिकल्चर. नेक्स्ट आहे जेनेटिकली इंजिनियर्ड क्रॉप बेस्ड ॲग्रिकल्चर. मग याच्यामध्ये तेच आहे की एखाद्या पर्टिक्युलर ऑर्गॅनिझममधले जीन काढून त्या पर्टिक्युलर दुसऱ्या ऑर्गॅनिझममध्ये टाकणं, जे की आपल्याला डिझायर्ड हवं आहे. ओके, यासाठी. सो हे सगळं येणार आहे जेनेटिकली इंजिनियर्ड क्रॉप बेस्ड ॲग्रिकल्चरमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट आहे बायोटेकमध्ये, ती म्हणजे ग्रीन रिव्हॉल्युशन. ग्रीन रिव्हॉल्युशन नॉर्मन बोरलॉगने स्टार्ट केलं होतं. इंडियामध्ये MS स्वामीनाथन यांनी स्टार्ट केलं होतं. सो बेसिकली ग्रीन रिव्हॉल्युशनचं मेन काम काय होतं, तर जे पण इल्डिंग आहे म्हणजे जे पण प्रोडक्ट्स आपल्याला ॲग्रिकल्चरमधून मिळत आहेत तर त्याचं ते वाढवणं. ओके, का तर पॉप्युलेशन वाढत होतं, सो ते वाढवणं गरजेचं आहे. सो हे 3 टाइम्स इन्क्रीज करण्यात आलं. हा ट्रिपलिंग हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, कारण याच्यावरती MCQ तयार होऊ शकतं की जे फूड सप्लाय आहे तर तो 3 टाइम्स करण्यात आला, पण तरी पण तो इनफ नव्हता, का तर पॉप्युलेशन खूप जास्त इन्क्रीज होत होतं. ओके, मग आता इन्क्रीज इल्ड हॅव पार्टली बीन ड्यू टू द यूज ऑफ इम्प्रूव्ह क्रॉप व्हरायटीज. बरं, आता ही जी व्हरायटी इन्क्रीज झालेली आहे किंवा व्हरायटी नाही म्हणता येणार, हे जे इल्डिंग इन्क्रीज झालेलं आहे तर हे कशामुळे झालेलं आहे, तर आपण इम्प्रूव्ड व्हरायटीजचे क्रॉप्स वापरलेले आहेत. ज्या आपण बिया आपण वापरतो तर त्या आपण याच्यामध्ये इम्प्रूव्ड क्वालिटीच्या वापरलेल्या आहेत. योग्य प्रकारे मॅनेजमेंट केलेलं आहे. आणि यूज ऑफ ॲग्रोकेमिकल्स हा एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे की याच्यामध्ये ॲग्रोकेमिकल्स वापरले गेले होते. म्हणजे याचा अर्थ जे ग्रीन रिव्हॉल्युशन आहे तर ते बायो फर्टिलायझर्सला प्रमोट करत नाहीये, ते कोणाला प्रमोट करत आहे, ॲग्रोकेमिकल्सला. जे की इन्सेक्टिसाइड्स आहेत, पेस्टिसाइड्स आहेत, केमिकलवाले, त्याला ते प्रमोट करत आहे इन शॉर्ट. ओके, सो आता मग हे का बंद झालं किंवा का सगळ्या लोकांनी ग्रीन रिव्हॉल्युशनला सपोर्ट नाही केला, याचे काही डिमेरिट्स होते. जसं की ॲग्रोकेमिकल्स जे आहेत ते खूप महाग असतात, ते खूप जास्त एक्सपेन्सिव्ह असतात. सो फॉर फार्मर्स इन द डेव्हलपिंग वर्ल्ड, लाईक डेव्हलपिंग कंट्रीमध्ये आपली इंडिया पण येते त्याच्यामध्ये,
सो ॲग्रोकेमिकल्स आर ऑफन टू एक्सपेन्सिव्ह आणि त्याच्यामुळे फार्मर्स हे यूज करू शकत नव्हते किंवा हे अफोर्ड करू शकत नव्हते. अँड फर्दर इन्क्रीज इन द यील्ड विथ एक्झिस्टिंग व्हरायटीज आर नॉट पॉसिबल युझिंग कन्व्हेन्शनल ब्रीडिंग. आणि यील्ड्स इन्क्रीज करणं म्हणजे हे जे पण क्रॉप्स आहे त्यांचं संख्या वाढवणं किंवा हे जे पण आपण पीक घेणार आहोत ते वाढवणं, हे आहे त्या प्रोसेसमध्ये किंवा आहे त्या ब्रीड जे पण आपल्याकडे स्पीशीज पहिल्यापासून होते त्याच्यामध्ये हे शक्य नाहीये. मग जर आपण असं बघायचं म्हटलं तर आता स्पीशीजमध्ये खूप व्हरायटी आलेली आहे. लाईक राईसचं म्हटलं तर समथिंग अराउंड 1000 स्पीशीज अवेलेबल असतात. तर मग बेसिकली जर आपण या सगळ्या वेगळ्या स्पीशीजला जर आपण प्लांट केलं तर त्यापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आउटकम किंवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ईल्ड मिळू शकतं. सो बेसिकली कन्व्हेन्शनल मेथडने हे करणं शक्य नव्हतं, बट आपण नवीन नवीन ब्रीडिंग नवीन नवीन स्पीशीज जर आपण वापरले तर त्याच्यामध्ये मात्र आपण हे असं करू शकतो. स्पीशीज म्हणण्यापेक्षा आपण व्हरायटीज म्हणूया. ओके. सो बेसिकली ग्रीन रिव्हॉल्युशन का केलं गेलं होतं? मॅक्सिमम इल्ड मिळवण्यासाठी, बट त्याच्यामध्ये ॲग्रोकेमिकलचा यूज केला गेला होता जे की सगळे फार्मर्स एफोर्ड नव्हते करू शकत. ओके. मग बेसिकली असं काहीतरी पाहिजे की ज्याच्यामधून आपल्याला मॅक्सिमम इल्ड तर मिळेल, पण त्याच्यामध्ये जे हे फर्टिलायझर्स आहेत, केमिकलवाले फर्टिलायझर्स, यांचा यूज खूप कमी असेल. ओके. सो असं काहीतरी आपल्याला या ठिकाणी पाहिजे. मग त्यासाठी जे इंट्रोड्यूस झाले ते म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स. कारण जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स आपण ज्या पद्धतीने आपल्याला हवे आहेत त्या पद्धतीने आपण त्यांना चेंज करू शकतो. आपल्याला जास्त इल्डिंग पाहिजे, आपण त्यांना त्या प्रकारचे जीन्स इंट्रोड्यूस करणार. आपल्याला त्या डिजीज रेजिस्टंट पाहिजे, आपण त्या प्रकारचे जीन्स इंट्रोड्यूस करणार. ओके. सो या ठिकाणी आपण जर बघितलं तर जी आर म्हणजे ग्रीन रिव्हॉल्युशन जे आहे त्यात ते सक्सेसफुल तितकंसं नाही झालं. रिझन हेच होतं की त्या ठिकाणी ॲग्रोकेमिकल्स वापरले गेले होते, केमिकल फर्टिलायझर्स वापरले गेले होते. नेक्स्ट आहे प्लांट्स, बॅक्टेरिया, फंगाय अँड ॲनिमल्स हुज जीन्स हॅव बीन ऑल्टर्ड बाय मॅनिप्युलेशन आर कॉल्ड एज जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम्स. असे प्लांट्स असतील, बॅक्टेरिया असतील, फंजाय आहे, ॲनिमल्स आहे की ज्यांचे जीन्स बदलले गेले आहेत किंवा ॲड झालेले आहेत, सबट्रॅक्ट केले गेलेले आहेत, इनॅक्टिव्ह केले गेलेले आहेत, काहीतरी नवीन ॲक्टिव्हेशन आपण इन्सर्ट केलेलं आहे, तर या सगळ्या ऑर्गॅनिझम्सला आपण जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम्स असं म्हणतो. ओके. तर तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर प्लांट्स युकॅरियोटिक आहेत, बॅक्टेरिया पण यू आणि प्रोकॅरियोटिक आहेत. सो बेसिकली यू प्रोकॅरियोटिक दोघांमध्येही आपण या पद्धतीने जेनेटिकली मॉडिफिकेशन करू शकतो. आणि हे कशा पद्धतीने? एकतर जीन ऍड करून किंवा एकतर जीन इनॅक्टिव्हेट करून किंवा सबट्रॅक्ट करून. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे, आता जे प्लांट्स आहेत ते खूप वेगळ्या पद्धतीने त्याचं जेनेटिकली मॉडिफिकेशन केलं जातं. सो पहिलं आहे ते म्हणजे आफ्टर जेनेटिकली मॉडिफिकेशन ऑफ दी प्लांट्स तर ते फॉलोइंग बेनिफिट्स आपल्याला पाहायला मिळतात. एक आहे ते म्हणजे मेड क्रॉप्स मोर टॉलरंट टू एबायोटिक स्ट्रेस. आता हे जे प्लांट्स आहेत जेनेटिकली मॉडिफाईड प्लांट्स, तर हे काय करतात? क्रॉप्सला खूप जास्त स्ट्रॉंग बनवतात की ते कुठलंही वादळ वारा, सॉल्ट खूप जास्त असेल, हीट खूप जास्त असेल, टेम्परेचर खूप जास्त असेल, या सगळ्या कंडिशनमध्ये ते स्वतःला सर्व्हाइव्ह करू शकतात किंवा ते ते हे सगळं झेलू शकतात. टॉलरन्स लेवल त्याची हाय असणार आहे. ओके. नेक्स्ट आहे रिड्यूस रिलायन्स ऑन केमिकल पेस्टिसाइड्स. म्हणजे हे सगळे जे जीएम क्रॉप्स आहेत त्यांना पेस्टिसाइड्सवरती डिपेंड राहावं लागत नाही, कारण त्याच्यामध्ये स्वतःमध्ये असा जीन आहे की जो तो जर इन्सेक्टच्या बॉडीमध्ये गेला तर इन्सेक्टची बॉडी त्याची डेथ होऊ शकते. त्याच्यामुळे इन्सेक्ट्स ह्या क्रॉप्सला जास्त खात नाहीत किंवा त्याचं त्यांना नुकसान पोहोचवत नाहीत. सो दॅट्स वाय जीएम क्रॉप्सला केमिकल फर्टिलायझर्सवरती अवलंबून राहावं लागत नाही. नेक्स्ट आहे हेल्प टू रिड्यूस पोस्ट हार्वेस्ट प्रोसेस. सो हार्वेस्ट केल्यानंतर म्हणजे पीक लावल्यानंतर जे पण काही लॉस होत असेल तर ते पण याच्यामुळे काय होते? कमी होतं जीएम क्रॉप्समुळे. इन्क्रीज एफिशियन्सी ऑफ मिनरल uses by plants. This prevents early exhaustion of fertility of soil. सो जे काही मिनरल्स प्रेझेंट आहेत सॉइलमध्ये त्यांचा प्रॉपर यूज केला जातो बाय दी प्लांट. ओके. जीएम प्लांट्स म्हणजे जास्त पण मिनरल्स काढून घेणं, शोषून घेणं वगैरे हे असलं तर याच्यामध्ये या प्लांट्समध्ये होत नाही. एनहान्स्ड न्यूट्रिशनल लेवल ऑफ फूड. आणि याच्यापासून जे काही फूड असणार आहे त्याची क्वालिटी खूप चांगली असते किंवा त्याच्यामध्ये न्यूट्रिशन लेवल खूप जास्त असते. फॉर एक्झाम्पल गोल्डन राईस तुम्ही ऐकलं असेल. गोल्डन राईसमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विटॅमिन ए असतं. त्याच्यामुळे एखादा पर्सन जर कलर ब्लाइंड असेल तर त्याला गोल्डन राईस सजेस्ट केलं जातं, जेणेकरून त्याचं जे आयसाईट आहे, अर्थात पूर्ण कलर ब्लाइंड असेल तर त्याचा तितकासा उपयोग होणार नाही. बट काही इनिशियल स्टेजेसवरती वगैरे असेल किंवा जर आयसाईट वगैरे इम्प्रूव्ह करायची असेल तर त्यासाठी गोल्डन राईस सजेस्ट केलं जातं, कारण त्याच्यामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये विटॅमिन ए प्रेझेंट आहे. नेक्स्ट आहे इन ॲडिशन टू दीज युजेस जीएम हॅज बीन यूज टू क्रिएट टेलर मेड प्लांट्स टू सप्लाय अल्टरनेटिव्ह रिसोर्सेस टू इंडस्ट्रीज इन द फॉर्म ऑफ स्टार्चेस, फ्युल्स अँड फार्मास्युटिकल्स. सो बेसिकली हे तर युजेस आहेतच जीएम क्रॉप्सचे. त्यासोबतच
हे जे GM क्रॉप्स आहेत तर ते स्टार्चच्या फॉर्ममध्ये, फ्युल्सच्या फॉर्ममध्ये किंवा इतर काही फार्मास्युटिकल प्रोडक्ट्सच्या फॉर्ममध्ये इंडस्ट्रीजला रिसोर्सेस वगैरे प्रोव्हाइड करत असतात. नेक्स्ट आहे some of the applications of biotechnology in the agriculture that you will study in detail are the production of pest resistant plants. एक तर सगळ्यात पहिल्यांदा हीच गोष्ट महत्वाची आहे की इन्सेक्टिसाइड्स नाही वापरावे लागले पाहिजेत प्लांटसाठी. मग त्याच्यामुळे जेव्हाही आपण ॲग्रिकल्चरमध्ये बायोटेकचा विषय काढणार आहोत तेव्हा हेच महत्वाचं आहे की असे आपल्याला प्लांट्स पाहिजेत की जे डिझीज रेजिस्टंट ऑलरेडी असतील, त्यांना आपल्याला एक्स्ट्रा असं काही लाईक पेस्टिसाइड किंवा इन्सेक्टिसाइड प्रोव्हाइड नाही करावं लागणार. ओके, ते स्वतःहून डिझीज रेजिस्टंट असतील. सो याचं एक्झाम्पल आहे ते म्हणजे बीटी कॉटन यासारखी काही प्लांट्स. सो बीटी टॉक्सिन इज प्रोड्युस्ड बाय द बॅक्टेरियम कॉल्ड ॲज बॅसिलस thuringiensis, ज्याला आपण शॉर्टकटमध्ये बीटी म्हणतो. आणि याच्या बॉडीमधलं हे टॉक्सिक मॅटर आहे, त्याच्यामुळे या टॉक्सिनला आपण बीटी टॉक्सिन म्हणणार आहोत. ओके, हे नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, बॅसिलस thuringiensis. BT toxic gene has been cloned from the bacteria and has expressed in the plants to provide resistance to insects without the need for insecticides. In effect, created a biopesticide, for example, BT cotton, BT rice, BT tomato, BT corn, BT potato, and BT soybean. सो बेसिकली हे काय केलं जातं की बॅसिलस thuringiensis नावाचा जो बॅक्टेरिया आहे त्याचं क्लोनिंग केलं जातं. याच्यामध्ये जे बीटी टॉक्सिन जीन म्हणजे बीटी टॉक्सिन प्रोड्यूस करणारं जे जीन प्रेझेंट आहे तर ते रिमूव्ह केलं जातं आणि ते प्लांटच्या बॉडीमध्ये इन्सर्ट केलं जातं, जेणेकरून प्लांट जे आहे तर ते त्या पर्टिक्युलर इन्सेक्टशी रेजिस्ट राहावं आणि त्याला कुठलाही इतर इन्सेक्टिसाइडची गरज भासू नये. ओके, so BT cotton, some strains of Bacillus thuringiensis produce protein that kills certain insects, that is lepidopterans. एक्झाम्पल्स आहेत टोबॅको आहे, बडवम आहे, आर्मी वर्म आहे, एक्सेट्रा. सो बेसिकली बीटी कॉटन जे आहे म्हणजे कॉटनचं जे प्लांट आहे तर कॉटनच्या प्लांटवरती हे सगळे वर्म्स काय करतात, अटॅक करतात आणि कॉटनची ग्रोथ होऊ देत नाहीत. ओके, सो बेसिकली मग त्या इन्सेक्ट्सला आपण प्लांट्सवरती अटॅक करण्यापासून प्रिव्हेंट केलं पाहिजे. मग ते इन्सेक्ट्स कुठले कुठले आहेत तर ते आहेत लेपिडोप्टेरस, त्याच्यामध्ये येतात टोबॅको, बर्ड वर्म आणि आर्मी वर्म. नेक्स्ट आहे कोलेप्टेरस, ज्याच्यामध्ये येतात बिटल्स, आणि आहे ते म्हणजे डिप्टेरन्स, त्याच्यामध्ये येतात फ्लाईज आणि मॉस्किटोज. ओके, सो बेसिकली हे जे आपण बीटी पाहिलं बॅसिलस thuringiensis, याच्यामध्ये असं प्रकारचं प्रोटीन आहे की जे या इन्सेक्ट्सला मारू शकतं. ओके, सो बेसिकली बॅसिलस thuringiensis फॉर्म प्रोटीन क्रिस्टल्स ड्युरिंग अ पर्टिक्युलर फेज ऑफ देअर ग्रोथ. हे जे बीटी आहे तर हे एका पर्टिक्युलर लाईफच्या फेजमध्ये असं काही टॉक्सिक मॅटर प्रोड्यूस करतात की जे या इन्सेक्ट्सला किल करू शकतात. आणि हे कसं आहे, हे जे मॅटर आहे तर ते कसं आहे, प्रोटीनिशियस आहे आणि क्रिस्टल्स आहे, प्रोटीनचे क्रिस्टल्स आहेत ते. सो हे जे टॉक्सिक मॅटर आहे जे की क्रिस्टल्सच्या फॉर्ममध्ये आहे त्याला आपण म्हणतो इन्सेक्टिसायडल प्रोटीन. ओके, हे सगळे शब्द खूप महत्वाचे आहे, त्याला आपण काय म्हणणार आहोत, इन्सेक्टिसायडल प्रोटीन. आणि हे कसं आहे, एक क्रिस्टल्सच्या फॉर्ममध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सो हे सगळं तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की हे एक प्रकारचं प्रोटीनचं क्रिस्टल आहे. हे बॅसिलस thuringiensis बॉडीमध्ये बघायला मिळतं. हे कुठल्या कुठल्या इन्सेक्ट्सला किल करू शकतं तर हे लेपिडोप्टेरस जे की टोबॅको, बर्डवर्म, आर्मीवर्म आहे, सेलोप्टेरस जे की बिटल्स आहेत, डिप्टेरन्स जे की फ्लाईज आणि मॉस्किटोज आहेत, त्यांनाही किल करू शकतं. सो वाय डज द टॉक्सिन नॉट किल द बॅसिलस. मग हेच टॉक्सिक मटेरियल एवढ्या सगळ्यांना किल करू शकतं तर हे बॅसिलसला का नाही किल करू शकत, म्हणजे ते बॅसिलसच्याच बॉडीमध्ये आहे तर ते बॅसिलसला का नाही किल करू शकत. तर बेसिकली बीटी टॉक्सिक प्रोटीन जे आहे तर ते बॅसिलसच्या बॉडीमध्ये इनॲक्टिव्ह स्टेटमध्ये प्रेझेंट असणार आहे. ओके, इनॲक्टिव्ह फॉर्ममध्ये प्रोटोटॉक्सिनच्या फॉर्ममध्ये प्रेझेंट असणार आहे. आता हे जे इनॲक्टिव्ह फॉर्ममध्ये प्रेझेंट आहे ते ॲक्टिवेट कधी होतं, जेव्हा हे प्रोटोटॉक्सिन एखाद्या इन्सेक्टच्या बॉडीमध्ये जाईल किंवा एखाद्या इन्सेक्ट जेव्हा ह्याला खाऊन टाकेल, इंजेक्ट करेल, तेव्हाच हे जे प्रोटीन आहे जे की इनॲक्टिव्ह स्टेजमध्ये होतं ते आता ॲक्टिव्ह होणार आहे जेव्हा एखाद्या इन्सेक्टला खाईल. ओके, सो मग ते एका ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये कन्वर्ट होणार आहे. बरं, त्याला कसं कळतं की आता आपण एखाद्या इन्सेक्टच्या बॉडीमध्ये गेलेलो आहोत तर इन्सेक्टच्या बॉडीमध्ये अल्कलाईन पीएच प्रेझेंट असतं. कशामध्ये, मिडगटमध्ये. ओके, मिडगटमध्ये काय आहे, अल्कलाईन स्टेट प्रेझेंट आहे, अल्कलाईन पीएच प्रेझेंट आहे की जे या टॉक्सिक मॅटरला किंवा या एंडोटॉक्सिकला ॲक्टिवेट करण्यासाठी युजफुल आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा एखादं कुठलंही इन्सेक्ट त्या टॉक्सिन मॅटरला खातं किंवा त्याच्या बॉडीमध्ये ते जातं तेव्हा अल्कलाईन पीएच असल्यामुळे हे टॉक्सिक मॅटर काय होणार आहे, ॲक्टिव्ह होणार आहे. विच सोल्युबलायझेस ते क्रिस्टल आहे. तर हे जे अल्कलाईन पीएच आहे तर ते जे क्रिस्टल मॅटर आहे, क्रिस्टल म्हणजे काय, एक असं पूर्ण असं स्ट्रक्चर आहे लाईक डायमंड प्रमाणे एक असं हार्ड असं स्ट्रक्चर आहे. या क्रिस्टलला जर अल्कलाईन मॅटरमध्ये आपण ठेवलं तर ते काय होणार आहे, त्याचे जे क्रिस्टल्स आहेत तर ते हळूहळू ब्रेकडाऊन व्हायला लागतात आणि ब्रेकडाऊन झाल्यामुळे हे जे इनॲक्टिव्ह फॉर्ममध्ये प्रेझेंट असणारं टॉक्सिक मॅटर आहे तर ते ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये कन्वर्ट होतं.
आणि ऍक्टिव्ह फॉर्ममध्ये आल्यानंतर हे जे इन्सेक्टचं मिडगटच्या वरती असणारे जे एपिथेलियल सेल्स आहेत, ओके, मिडगटच्या वरती जे पण एपिथेलियल सेल्स प्रेझेंट असतील तर त्या एपिथेलियल सेल्स वरती हे काय होणार आहेत, बाइंड होणार आहेत. ओके. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे ते म्हणजे आता हे जेव्हा मिडगटवरती अटॅच होतात तेव्हा याचं काम काय आहे, का बरं हे अटॅच झाले, तर मिडगटच्या एपिथेलियल सेल्सवरती अटॅच झाल्यानंतर ते काय करतात, त्या मिडगटवरती पोर्स तयार करतात आणि दॅट कॉजेस सेल्स स्वेलिंग, अर्थात पोर्स वगैरे तयार झाल्यानंतर सेल्स स्वेल होणं साहजिक आहे. त्याच्यामुळे काही सेल्समध्ये काही बॉन्ड्स ब्रेकडाऊन होतात आणि इव्हेंच्युअली ते जे इन्सेक्ट आहे त्या इन्सेक्टची काय होते, डेथ होते. अर्थात जर मिडगटच डॅमेज झालं तर इन्सेक्ट जिवंत नाही राहू शकणार, सो त्या इन्सेक्टची काय होते, डेथ होते. म्हणजे बेसिकली हे जे बॅसिलस मध्ये जे काही टॉक्सिक मॅटर प्रेझेंट आहे क्रिस्टलाइन फॉर्ममध्ये, क्रिस्टलाइन प्रोटीन प्रेझेंट आहे, तर हे प्रोटीन कसं असतं, बॅसिलसच्या बॉडीमध्ये इनॅक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे. का, त्या नेचरची किमई आहे, कारण त्यानं बॅसिलसला किल नाही केलं पाहिजे ना. ते बॅसिलसला किल करण्यासाठी नाहीये, तर बॅसिलसला जर इतर कुठल्या ऑर्गॅनिझममध्ये टाकलं तर ते त्या ऑर्गॅनिझमला किल करू शकतं. ओके. सो हे जे बॅसिलसमध्ये असणारे जे टॉक्सिक मॅटर आहे ते जेव्हा कुठल्याही इन्सेक्टने खाल्लं जातं तर त्या इन्सेक्टच्या बॉडीमध्ये जे पण अल्कलाईन पीएच प्रेझेंट आहे तर ते अल्कलाईन पीएच या एंडोटॉक्झिनचं जे क्रिस्टल स्ट्रक्चर आहे त्या क्रिस्टल स्ट्रक्चरला ब्रेक करते किंवा सॉल्युबलाइज करतं आणि त्याच्यामुळे हे जे इन्सेक्ट आहे, इन्सेक्टच्या मिडगटमध्ये हे जे एंडोटॉक्सिन आहे ते ऍक्टिव्हेट होतं आणि मिडगटला पुन्हा डिस्ट्रॉय करतं. तशा पद्धतीने त्या मिडगटच्या वरती जे पण एपिथेलियल सेल्स आहेत त्या सेल्सवरती पोर्स केले जातात आणि त्याच्यानंतर ते सेल्स स्वेलअप होतात, लायसिस होतं आणि मग त्या इन्सेक्टची काय होते, डेथ होते. सो स्पेसिफिक बीटी टॉक्सिक जीन्स वर आयसोलेटेड फ्रॉम बीटी पासून बीटी टॉक्सिक जीन्स आयसोलेट केले जातात आणि वेगवेगळ्या क्रॉप प्लांट्समध्ये इंट्रोड्यूस केले जातात. फॉर एक्झाम्पल आहे कॉटन. आता चॉईस ऑफ जीन्स, आता याचं नेमकं जीन कोणतं आहे ते हे डिपेंड करतं की क्रॉप कुठल्या प्रकारचा आहे, अर्थात कारण आपल्याला त्या क्रॉपमध्ये इन्सर्ट करायचं आहे. सो ज्या प्रकारचं क्रॉप असेल किंवा ज्या प्रकारची आवश्यकता क्रॉपला असेल त्या प्रकारचं जीन्स इंट्रोड्यूस केलं जातं. सो बेसिकली हे जे बीटीटॉक्सिक्स आहेत तर ते इन्सेक्ट ग्रुप स्पेसिफिक आहे. म्हणजे एक प्रकारचे बीटीटॉक्सिक सपोज की एबीसी इन्सेक्टला किल करत आहे तर ते त्याच इन्सेक्टला किल करणार. आपण काही इन्सेक्टची नावं मगाशी पाहिली, लेपिडोप्टेरन्स आहे किंवा सेफॅलोप्टेरस आहे किंवा डिप्टेरन्स आहे, तर बेसिकली याच फक्त इन्सेक्ट्सला किंवा या ग्रुपमधल्या इन्सेक्ट्सलाच फक्त हे बीटीटॉक्सिक किल करायचं काम करतं. सो एज अ टॉक्सिन आहे इज कोडेड बाय अ जीन क्राय आय ए सी. सो बेसिकली क्राय म्हणजे काय, क्रिस्टलाइन स्ट्रक्चर आहे, सो त्याला आपण क्राय असं म्हणतो. आय ए सी नेम्ड ॲज क्राय. सो देर आर अ नंबर ऑफ देम. फॉर एक्झाम्पल प्रोटीन्स जे की कोडेड करणार आहे जीनला कॉटनमध्ये किंवा कॉटनमध्ये अगेन्स्ट द बॉलवॉर्म. कॉटनला कोण डिस्ट्रॉय करतं, बॉलवॉर्म्स. सो अगेन्स्ट द बॉलवॉर्म कॉटनमध्ये जे इंट्रोड्यूस केले जाणारे जीन्स आहेत तर ते आहेत ते म्हणजे क्राय 1 AC आणि क्राय 2 AB. ओके, क्राय 1 AC आणि क्राय 2 AB. आणि जे कॉर्न बोररमध्ये जे आपण इन्सर्ट करणार आहोत त्याचं नाव आहे ते म्हणजे क्राय 1 AB. सो कॉटनमध्ये आहे क्राय 1 AC क्राय 2 AB आणि कॉर्न बोररमध्ये आहे ते म्हणजे क्राय 1 AB. ओके. नेक्स्ट तुम्हाला या ठिकाणी डिस्ट्रॉय झालेलं कॉटन बॉल पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये कुठले तरी इन्सेक्ट्स जे आहेत तर ते गेलेले आहेत या नावांपैकी, म्हणजेच बॉलवर्म वगैरे आतमध्ये गेलेला आहे आणि त्याने पूर्णतः कॉटनला डिस्ट्रॉय केले. नेक्स्ट त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला पूर्ण फुललेला कॉटन दिसतोय. सो एक्सपेक्टेड असं कॉटन यायला पाहिजे, बट ते जे हे आहे काय त्याचं नाव बॉलवर्म, ते तर त्या कॉटनला असं करून टाकतं. सो हे याचा काहीच उपयोग नाही ना, सो हे डिस्ट्रॉय झालं. सो असं होऊ नये यासाठीच आपण कॉटन असेच राहावेत म्हणून काय करणार आहोत की एकदा बॉलवर्म जर याच्यामध्ये आलं तर ते जगू नये. ओके, बॉलवर्म याच्यामध्ये आलं तर ते जर तेच डिस्ट्रॉय झालं, बॉलवर्मच डिस्ट्रॉय झालं तर ते कॉटनला डिस्ट्रॉय नाही करणार किंवा कॉटनवरती काही इफेक्ट नाही करू शकणार. सो दॅट्स वाय आता आपण तसं मेकॅनिझम बघणार आहोत या ठिकाणी. पेस्ट रेजिस्टंट प्लांट. So basically, several nematode parasites, a wide variety of plants and animals, including human beings. A nematode जसं नाव आहे मेलायडो आणि इन्कोग्निशिया किंवा इन्क्लोग्निटिया, जे पण तुम्ही म्हणू शकत असाल. इन्कोग्निशिया छान आहे, म्हणजे इन्कोग्निशियाचं याला म्हटलं जातं. इन्फेक्ट्स द रूट्स ऑफ द टोबॅको प्लांट्स. जे टोबॅको प्लांट्सचे जे रूट्स आहेत तर त्या रूट्सला इन्फेक्ट कोण करणार आहे, नेमॅटोड म्हणजे काय, ॲस्ट्रलमेंथस मध्ये येतात. त्याचं नाव आहे ते म्हणजे मेलोडी गायनी इन्कोग्निशिया. सो बेसिकली हे जे नेमॅटोड आहे तर हे टोबॅकोच्या प्लांटच्या रूट्सला इन्फेक्ट करायचं काम करतं आणि त्याच्यामुळे त्याचं जे हे आहे, इल्ड आहे टोबॅकोचं, तर ते अर्थात कमी होणार आहे कारण रूट्सच अफेक्ट झाले, त्याच्यामुळे त्याचं काय होणार आहे, इल्ड कमी होणार आहे. अ नॉवेल स्ट्रॅटजी वॉज अडॉप्टेड टू prevent this infestation, which was based on the process called as RNAi, that is RNA interference.
आता RNA इंटरफरन्स नावाची अजून एक प्रोसेस आहे की ज्याच्या आधारे हे जे नेमॅटोड्स आहेत दॅट इज मेलेटोड आणि इन्कोग्निशिया, तर हे जे नेमॅटोड्स अफेक्ट करणार आहेत प्लांटच्या रूट्सला, टोबॅको प्लांटच्या रूट्सला, तर हे आता आपण प्रिव्हेंट करायचं कसं ते बघणार आहोत. ज्यासाठी मेकॅनिझम आहे ते म्हणजे RNA इंटरफेरन्सचा. RNA टेक्स प्लेस इन ऑल युकॅरियोट्स. RNA फक्त आणि फक्त युकॅरियोट्समध्येच परफॉर्म केलं जातं आणि कारण हे सेल्युलर डिफेन्सचं मेकॅनिझम आहे. दिस मेथड इन्व्हॉल्व्स स्लायसिंग ऑफ स्पेसिफिक mRNA. जे स्पेसिफिक mRNA आहे त्याचं स्लायसिंग म्हणजेच काय, त्याचं थोडक्यात कटिंग किंवा इनॅक्टिव्हेशन केलं जातं ड्यू टू अ कॉम्प्लिमेंटरी डबल स्टँडर्ड RNA. एक दुसरा RNA आपण वापरणार आहोत जो की सोर्स आहे RNAचा. ओके, जो की सोर्स आहे RNAचा. हा जो दुसरा डबल स्टँडर्ड RNA आहे हा कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स असणार आहे कोणाचा, हा कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स असणार आहे कोणाचा, ज्या डीएनएची आपण स्लायसिंग करतोय. ओके, किंवा सायलेन्सिंग करतो. स्लायसिंग करणं, सायलेन्सिंग करणं, इनॅक्टिव्हेशन करणं सगळ्याचा अर्थ एकच आहे. सो ज्या RNAचा आपण सायलेन्सिंग करणार आहोत, तर बेसिकली हा जो RNA आहे ज्याचा आपण सायलेन्सिंग करणार आहोत त्याचं कॉम्प्लिमेंटरी एक डबल स्टँडर्ड RNA तयार केलं जातं, मॉलिक्युल दॅट बाइंड्स टू अँड प्रिव्हेंट्स द ट्रान्सलेशन ऑफ mRNA सायलेन्सिंग. जो mRNA सायलेन्स होणार आहे तो पुन्हा बाइंड होऊ नये. ओके, जो mRNA सायलेन्स होणार आहे तो बाइंड होऊ नये, तो ट्रान्सलेशन दाखवू नये, याच्यासाठी याचे जे काही कॉम्प्लिमेंटरी कोड्स आहेत तर ते मग डबल स्टँडर्ड RNA मध्ये इंट्रोड्यूस केले जातात. ओके, सो नेक्स्ट आहे द सोर्स ऑफ कॉम्प्लिमेंटरी RNA could be form an infection by viruses having RNA genome or mobile genetic elements, that is transponons, that replicate via the RNA intermediate. सो बेसिकली आपल्याकडे डबल स्टँडर्ड RNA आहे. ओके, सो हा जो डबल स्टँडर्ड RNA आहे हा जर या नेमॅटोडच्या बॉडीमध्ये गेला, सपोज की एक नेमॅटोड आहे, या ठिकाणी एक नेमॅटोड आहे आणि या ठिकाणी आपल्याकडे डबल स्टँडर्ड काय आहे, RNA आहे. सो नेमॅटोडला काय सवय आहे की स्पेसिफिक mRNA जो आहे त्याला तो सायलेन्स करतो. ओके, म्हणजे त्याच्यावरती तो अटॅक करतो हा नेमॅटोड. पण इथे जर आपण तो स्पेसिफिक mRNA ठेवलाच नाही, त्याचं जर आपण सायलेन्सिंग करून टाकलं, त्याला जर आपण इनॅक्टिव्हेट केलं आणि त्याचा जर कॉम्प्लिमेंटरी स्टँड या ठिकाणी आपण प्रेझेंट ठेवला डबल स्टँडर्ड त्या RNAचा, तर मग हे जेव्हा नेमॅटोड ह्याला खाईल तेव्हा हे नेमॅटोड जेव्हा ह्याला खाणार तेव्हा कुठलाच आपल्याला फरक नाही बघायला मिळणार किंवा नेमॅटोडच्या बॉडीमध्ये कुठलंही ट्रान्सलेशन आपल्याला बघायला नाही मिळणार. ओके, सो RNA genome or mobile genetic elements याला आपण ट्रान्सपोसॉन्स म्हणणार आहोत, that replicate via an RNA intermediate. आणि हे यांचं रेप्लिकेशन कोणाच्या थ्रू होणार आहे, RNA इंटरमिडिएटच्या थ्रू. नेक्स्ट आहे युझिंग ॲडोबॅक्टेरियम वेक्टर्स नेमॅटोड स्पेसिफिक जीन्स वर इंट्रोड्यूस इंटू द होस्ट प्लांट. अगेन अजून एक नाव आहे ते म्हणजे ॲडोबॅक्टेरियम वेक्टर्स जे आहेत, तर ते काय करतात, जे पण नेमॅटोड स्पेसिफिक जीन्स आहेत म्हणजे जे फक्त नेमॅटोडवरती अफेक्ट करणारे आहेत तर ते होस्ट प्लांटमध्ये इंट्रोड्यूस केले जातात. The introduction of DNA was such that it produced both sense and antisense RNA in the host cell. आता हे जे DNA आहे तर हे DNA अशा प्रकारे बनवलं गेलेलं आहे की हे सेन्स इन्फॉर्मेशन पण प्रोड्यूस करतं आणि अँटीसेन्स म्हणजे नॉनसेन्स इन्फॉर्मेशन पण प्रोड्यूस करणार आहे सेलमध्ये, होस्टच्या सेलमध्ये. नेक्स्ट आहे these two RNAs being complementary to each other formed a double stranded RNA that initiates RNA and thus silence the specific mRNA of the nematode. सो बेसिकली या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, द इंट्रोडक्शन ऑफ RNA वॉज सच दॅट इट प्रोड्युसेस बोथ टाइप्स ऑफ जीन्स. ते सेन्स RNAला पण प्रोड्यूस करतं आणि अँटीसेन्स RNAला पण प्रोड्यूस करतं होस्टच्या बॉडीमध्ये. सो हे जे दोन RNAs आहेत सेन्स आणि अँटीसेन्स एक दुसऱ्याला अर्थात कॉम्प्लिमेंटरी असणार आहेत आणि ते या ठिकाणी डबल स्टँडर्ड RNA तयार करतात. आपलं काम कधी स्टार्ट होणार आहे, जेव्हा डबल स्टँडर्ड RNA तयार होईल. कारण आपण आत्ताच वरती पाहिलं की सगळ्यात पहिल्यांदा तर जो स्पेसिफिक mRNA आहे त्याला सायलेन्स केलं जातं. नेक्स्ट काय केलं जातं, त्याचं कॉम्प्लिमेंटरी डबल स्टँडर्ड RNA तयार केलं जातं. सो या ठिकाणी कॉम्प्लिमेंटरी डबल स्टँडर्ड RNA तयार केले गेलेलं आहे आणि हे आता RNA म्हणजे RNA इंटरफेरन्सला सुरुवात करणार आहे. आणि त्याच्यामुळे जे पण mRNAला आपण सायलेन्स केलं होतं नेमॅटोडच्या, द कॉन्सिक्वेन्सेस वॉज दॅट द पॅरासाइट कुड नॉट सर्व्हाइव्ह इन अ ट्रान्सजेनिक होस्ट एक्सप्रेसिंग स्पेसिफिक इंटरफेरिंग RNA and the transgenic plant therefore got itself protected from the parasite. सो बेसिकली या ठिकाणी आता जे आपल्याकडे डबल स्टँडर्ड RNA आहे ज्याने RNA सुरू केलेला आहे किंवा इंट्रोड्यूस केलेला आहे, तर बेसिकली जेव्हा हे डबल स्टँडर्ड RNA नेमॅटोडच्या बॉडीमध्ये जाईल थ्रू द बॉलवर्म वगैरे किंवा थ्रू जे पण प्लांट्स प्रेझेंट आहेत त्याच्यामधून, तर तेव्हा या ठिकाणी नेमॅटोडच्या बॉडीमध्ये कुठलं ट्रान्सलेशन आपल्याला बघायला मिळत नाही. सो बेसिकली हे जे एक आहे डबल स्टँडर्ड RNA फॉर्म होणं यालाच आपण काय म्हणणार आहोत, इनिशिएशन ऑफ RNA. सो एक जो आपला mRNA आहे त्याला ऑलरेडी सायलेन्स केलं गेलेलं आहे.
नेक्स्ट आहे द कॉन्सिक्वेन्सेस वॉज द पॅरासाइट कुड नॉट सर्व्हाइव्ह इन द ट्रान्सजेनिक फूड्स. जे आता आपण नवीन होस्ट तयार केलेला आहे डबल स्टँडर्ड RNA वाला, तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पॅरासाइट इन्क्लूड होऊ नये किंवा पॅरासाइट येऊ नये. एक्सप्रेस यालाच ओके, सो पॅरासाइट याच्यामध्ये इन्क्लूड होऊ नये. द ट्रान्सजेनिक प्लांट देअर फॉर गॉट इट सेल्फ प्रोटेक्टेड फ्रॉम दी पॅरासाइट. आणि या सगळ्या मेकॅनिझममुळेच हे जे ट्रान्सजेनिक क्रॉपचे प्लांट्स आहेत तर ते काय करतात, स्वतःला प्रोटेक्टेड ठेवू शकतात. नेक्स्ट आता या ठिकाणी तुम्हाला काही इमेजेस बघायला मिळतात की नेक्स्ट आहे बायोटेक्नॉलॉजिकल ॲप्लिकेशन्स इन मेडिसिन. आता मेडिसिनमध्ये बायोटेकचा यूज कसा होतो ते आता आपण बघणार आहोत. द recombinant DNA technology processes have made immense impact in the area of healthcare by enabling mass production of safe and more effective therapeutic drugs. So basically खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रोडक्शन करायचं आहे जे की सेफ ड्रग्स आहेत, इफेक्टिव्ह ड्रग्स आहेत, with the help of recombinant DNA technology. Further, the recombinant therapy do not induce unwanted immunological responses as in common in the case of similar products isolated from the non-human source. सो बेसिकली हे जे आपण रिकमेंडेड DNA टेक्नॉलॉजी वापरणार आहोत तर हे स्पेसिफिक आहेत की याच्याने एक पर्टिक्युलर रिस्पॉन्सेस दिला जाणार आहे, इतर एक्स्ट्राचे अनवॉन्टेड इम्युनॉलॉजिकल रिस्पॉन्सेस याच्याने दिले जात नाहीत. सो रिकमेंडेड DNA वगैरे काय आहे आपण प्रिव्हियस चॅप्टरमध्ये ऑलरेडी पाहिलेलं आहे. नेक्स्ट आहे 30 रिकमेंडेड थेरपीज हॅव बीन अप्रूव्ड फॉर ह्युमन यूज पूर्ण वर्ल्डमध्ये आणि त्यापैकी 12 जे आहेत तर ते इंडियामधून आहेत. नेक्स्ट आहे जेनेटिकली इंजिनियर्ड इन्सुलिन. ॲज यू ऑल नो की इन्सुलिन आपल्या बॉडीमध्ये खूप महत्त्वाचं आहे. ते आपल्या बॉडीमध्ये जे ग्लुकोज आहे ते त्याला कंट्रोल करण्याचं काम करतं. सो मॅनेजमेंट ऑफ अडल्ट ऑनसेट डायबिटीज इज पॉसिबल बाय टेकिंग इन्सुलिन ॲट रेग्युलर टाईम इंटरवल्स. जर एखाद्या पर्सनच्या बॉडीमध्ये इन्सुलिन जे काही पॅनक्रिया सिक्रेट करणार आहे ते जर कमी झालं वगैरे तर त्यासाठी ते प्रॉपरली लेवलमध्ये आणण्यासाठी एका डेफिनेट टाईम इंटरवल्समध्ये इन्सुलिनचं इंजेक्शन दिलं जातं, म्हणजेच इन्सुलिन बॉडीमध्ये दिलं जातं आर्टिफिशियली. ओके, so next ahe, if you discuss, you would soon realize that one would have to isolate and use insulin from other animals. Would the insulin isolated from other animals be just as effective as that secreted by the human body? So now imagine if bacteria were available that could make the human insulin, suddenly the whole process becomes so simple. सो जर एखादा बॅक्टेरिया असता जो की ह्युमन इन्सुलिन बनवत असतं तर आपण इझिली त्याच्याकडून ह्युमन इन्सुलिन एक्स्ट्रॅक्ट करू शकलो असतो. बट असं नाही ना की ह्युमन इन्सुलिन बॅक्टेरिया कसा काय बनवेल. सो बेसिकली मग पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा इन्सुलिनची गरज असायची तेव्हा काही ॲनिमल्सच्या पॅनक्रियासमधून इन्सुलिन कलेक्ट केलं जायचं. मग त्याच्यामध्ये आहेत ते म्हणजे केटल्स आहेत, पिग्स आहेत, यांच्या पॅनक्रियामधून इन्सुलिन काढून घेतलं जायचं. Insulin from an animal source though cause some patients to develop allergies. सो काही पेशंट्सला याच्यामुळे ॲलर्जी सुद्धा व्हायची कारण अर्थात ते इन्सुलिन इतर ॲनिमल्सच्या बॉडीमधून काढून घेतलेलं आहे. सो मे बी काही पेशंट्सला याच्यापासून ॲलर्जी सुद्धा होत होती. इन्सुलिन कन्सिस्ट ऑफ 2 शॉर्ट पॉलिपेप्टाइड चेन्स दॅट इज चेन ए आणि चेन बी. जर आपण या ठिकाणी इन्सुलिनचं स्ट्रक्चर पाहिलं तर 2 चेन्स आपल्याला पाहायला मिळतात. हे आहे ब्ल्यू कलरचं चेन ए आणि हे जे ग्रीन आहे तर ते आहे चेन बी. ओके, तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर चेन ए आणि चेन बी मध्ये तुम्हाला असे सल्फाईड बॉन्ड SS म्हणजे काय सल्फाईड बॉन्ड्स पाहायला मिळतात. सो ए आणि बी एक दुसऱ्याला डायसल्फाईड बॉन्डनी अटॅच्ड आहेत. मग ते डायसल्फाईडची एक लिंक आहे की एक ब्रिज आहे. In mammals, including humans, insulin is synthesized as a prohormone. प्रोहॉर्मोन जसं की प्रो एन्झाईम असतं तसंच त्या पद्धतीने प्रोहॉर्मोन असतं की याची एक प्रोसिजर होते आणि मग ते ॲक्टिव्ह होतं. सो इनिशियली ते इनॅक्टिव्ह स्टेटमध्ये प्रेझेंट असतं. सो जेव्हा हे प्रोहॉर्मोन ॲक्टिव्ह होईल, फुल्ली मॅच्युअर बनेल तेव्हा आणि फंक्शनल बनणार आहे ते जेव्हा हा मॅच्युअर होईल तेव्हा ते फंक्शनल बनणार आहे. सो इथे जे प्रो हॉर्मोन आहे विच कंटेन अँड एक्स्ट्रा स्ट्रेच कॉल्ड एज सी पेप्टाइड. सो हे तर झालं ब्ल्यू आणि ग्रीन ए पेप्टाइड झाले. खाली अजून एक स्ट्रेच आहे ज्याला आपण फ्री सी पेप्टाइड असं बोलणार आहोत जे की एक्स्ट्रा स्ट्रेच आहे आणि हे मॅच्युअर इन्सुलिनमध्ये प्रेझेंट नसतं. सो ही सी पेप्टाइड इज नॉट प्रेझेंट इन द मॅच्युअर इन्सुलिन. ते फक्त ए आणि बी पेप्टाइडमध्येच आपल्याला पाहायला मिळते जेव्हा ते सुट्टे असतील तेव्हा. अँड इज रिमूव्ह ड्युरिंग द मॅच्युरेशन इन टू इन्सुलिन. जेव्हा हे प्रो हॉर्मोनमध्ये कन्वर्ट होणार एकदम मॅच्युअर हॉर्मोनमध्ये तेव्हा याच्यामधला हा सी पेप्टाइड जे आहे किंवा सी जो एक लिंकेज आहे याच्यामध्ये त्यात निघून जाणार. दिस मेन चॅलेंज फॉर प्रोडक्शन ऑफ इन्सुलिन युझिंग DNA टेक्नॉलॉजी म्हणजे रिकमेंडेड DNA टेक्नॉलॉजी वॉज गेटिंग इन्सुलिन असेंबल इन टू अ मॅच्युअर फॉर्म. सो बेसिकली चॅलेंज हेच आहे की आपल्याकडे जे इन्सुलिन आहे त्याला मॅच्युअर करणं, कारण मॅच्युअर करण्यासाठी सी पेप्टाइड काढायचं आपल्याला बाहेर. सो ए आणि बी तर आपल्याला इझिली मिळू शकतो बट सी रिमूव्ह करणं हे एक चॅलेंज आहे. So in 1983, Eli Lilly, an American company, prepared 2 DNA consequences, that is A आणि B. दोन त्यांनी चेन्स बनवले, ए चेन आणि बी चेन तर हवीच आहे ना. सो ए चेन आणि बी चेन बनवली
आणि त्यांना कोलायमध्ये इंट्रोड्यूस केलं टू प्रोड्यूस इन्सुलिन चेन्स, आणि कोलायमध्ये टाकलं कारण पटपट रेप्लिकेट व्हावेत यासाठी. मग हे जे चेन्स ए आहेत आणि बी आहे वर प्रोड्यूस सेपरेटली, एक्स्ट्रॅक्टेड अँड कंबाईन्ड बाय क्रिएटिंग डायसल्फाईड बॉन्ड्स. तसंही आपल्याला सी लिंकेज सी पेप्टाइड याच्यामध्ये नकोच आहे मॅच्युअरमध्ये. मग त्यांनी काय केलं, ए आणि बी सेपरेटली तयार केले, ए आणि बी पेप्टाइड सेपरेटली तयार केले, आणि दोघांना मग विथ द हेल्प ऑफ डायसल्फाईड बॉन्ड्स अटॅच केलं, आणि अशा पद्धतीने जे इन्सुलिन आहे तर ते तयार झालं. ओके, आणि हे मॅच्युअर इन्सुलिन तयार झालं. हा प्रो इन्सुलिनमध्ये सी असतं, बट मॅच्युअर इन्सुलिनमध्ये सी पेप्टाइड नाहीये. सो आता हे जे तयार झालेलं आहे तर ते कसं आहे, मॅच्युअर पेप्टाइड आहे आपल्याकडे. सो ए मध्ये एकूण 20 अमायनो ऍसिड असतात आणि बी मध्ये एकूण 30 अमायनो ऍसिड्स असतात, आणि दोन्ही एक दुसऱ्याला डायसल्फाईड लिंकेजने अटॅच्ड असतात. सो एकूण या ठिकाणी आपल्याकडे 51 टोटल अमायनो ऍसिड्स पाहायला मिळतात इन्सुलिनच्या एका स्ट्रँडमध्ये. ओके, सो आफ्टर दॅट नेक्स्ट आहे ते म्हणजे जीन थेरपी. If a person is born with a hereditary disease, can a corrective therapy be taken for such a disease? कुठल्याही पर्सनला जर एखादा हेरिडिटरी डिसीज असेल तर मग तो जर बरा करायचा असेल, फॉर एक्झाम्पल पीकेटी वगैरे असेल, पीकेयू पण म्हणतो आपण त्याला, तर त्यासाठी जीन थेरपी वगैरे वापरली जाते. Gene therapy is an attempt to do this. Gene therapy is a collection of methods that allows correction of gene defect. सो बेसिकली एखादा जीन डिफेक्ट आहे फ्रॉम बर्थ एम्ब्रिओ स्टेज पासून, तर तो करेक्ट करण्यासाठी जीन थेरपीचा यूज केला जातो. या जीन्स आर इन्सर्टेड इन टू द पर्सन सेल अँड टिश्यू टू ट्रीट अ डिसीज. मग जो काही जीन कमी असेल किंवा जो काही डिफेक्ट असेल तर तो क्युअर केला जातो बाय इन्सर्टिंग द जीन त्या सेलमध्ये किंवा त्या टिश्यूमध्ये. Correction of a genetic defect involves delivery of a normal gene into the individual or embryo to take over the function and compensate for the non-functional gene. सो मग ह्याच्यामध्ये काय आहे जीन थेरपीमध्ये बेसिकली, की जो नॉर्मल जीन आहे जो की व्यवस्थित काम करतोय तो अशा एम्ब्रिओच्या किंवा अशा पर्सनच्या बॉडीमध्ये टाकला जातो की ज्या बॉडीमध्ये तो जीन फंक्शन नाही करत आहे, जेणेकरून त्या बॉडीमधलं फंक्शन प्रॉपरली व्हावं. So the first clinical therapy was given in 1990, हे year लक्षात ठेवायचं आहे, to a 4 years old girl with adenosine deaminase, that is also called as ADA deficiency. तर बेसिकली दिस एन्झाईम इज क्रुशियल फॉर द इम्युनी सिस्टम टू फंक्शन. तर बेसिकली आपली जी इम्युनिटी सिस्टीम आहे तर त्याच्या फंक्शनसाठी हे एन्झाईम खूप गरजेचं आहे. जर असा जीन प्रेझेंटच नाही आहे की जो हे एन्झाईम कोड करत असेल किंवा जो हे एन्झाईम बनवत असेल, तर अर्थात त्या पर्सनची किंवा त्या गर्लची इम्युनिटी वीक असणार आहे. ओके, so the disorder is caused due to the deletion of gene which codes for the adenosine deaminase. सो जो जीन यासाठी कोडिंग करायचं किंवा ज्या जीनकडे हे सगळं कोड करण्याचं काम होतं ते जीनच ॲबसेंट आहे किंवा डिलीटेड आहे. सो इन सम चिल्ड्रन एडीए डेफिशियन्सी कॅन बी क्युअर्ड बाय बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन. म्हणजे बोन मॅरो जर आपण ट्रान्सप्लांट केले तर न्यू स्टेम सेल्स येतील आणि त्याच्यापासून हे पुन्हा एकदा रिकवर होऊ शकतं. बट हे टेम्पररी सोल्युशन आहे, हे परमनंट सोल्युशन नाही आहे. काहींच्या याच्यामध्ये एन्झाईम रिप्लेसमेंट थेरपीने देखील हे जो डिसऑर्डर आहे तर तो क्युअर केला जाऊ शकतो. अगेन टेम्पररी आहे, परमनंट नाही आहे. सो इन विच फंक्शनल एरिया इज गिवन टू द पेशंट बाय इंजेक्शन. सो आता हे जे फंक्शनल एरिया आहेत म्हणजे जे तिच्या बॉडीमध्ये प्रेझेंट आहे त्या गर्लच्या बॉडीमध्ये जे ॲडिनोसाइन डियामायनेज आहे तर ते नॉन फंक्शनल आहे, कारण त्याला कोड करणारे जीनच प्रेझेंट नाही आहे. म्हणजे फंक्शनल दुसऱ्या कोणाच्या बॉडीमध्ये जर फंक्शनल एरिया असेल तर ते या बॉडीमध्ये इन्सर्ट केले जाऊ शकते इंजेक्शनच्या मार्फत किंवा सिंथेटिक फॉर्ममध्ये. ओके, so but the problem with the both of the approaches that they are not completely curative. बट एन्झाईम ट्रान्सप्लांट करणं असेल किंवा बोन मॅरो ट्रान्सप्लांट करणं असेल हे दोन्ही पण परमनंट सोल्युशन नाही आहे. परमनंट ते डिसऑर्डर क्युअर नाही करू शकत. ओके, as a first step towards gene therapy, lymphocytes from the blood of the patient are grown in a culture outside the body. A functional ADA, that is cDNA, using a retroviral vector, is then introduced into the lymphocytes, which are subsequently returned to the patient. सो बेसिकली लिम्फोसाइट्स त्या पर्सनच्या बॉडीमधून काढले जातात, ब्लडमधून, आणि एका कल्चरसाठी बाहेर ठेवलं जातं. आणि याच्यामध्ये जे फंक्शनल एडिया आहे, ओके, जो फंक्शनल एडियाचा जीन आहे सीडीएनए आहे, रेट्रोवायरल वेक्टरच्या मध्ये ते इन्सर्ट केले जातं आणि तो रेट्रोवायरल वेक्टर जो आहे तर तो हा या लिम्फोसाइट्समध्ये इन्सर्ट केला जातो. आणि मग हे जे लिम्फोसाइट्स आहेत ते पुन्हा एकदा पर्सनच्या बॉडीमध्ये इन्सर्ट केले जातात. जरी आपण असं केलं तरी त्याच्या बॉडीमध्ये एका तात्पुरत्या कालावधीसाठी ते एडीए तयार होणार आहे. बट हे सेल्स ते इमॉर्टल नाही आहेत, कारण या सेलची डेथ झाली की तो जीन पण त्या सेलसोबत निघून जाणार आहे अर्थातच, कारण ते फक्त त्या सेलमध्येच इन्सर्ट केलं गेलेलं होतं. सो दॅट्स वाय ही जी थेरपी आहे ही पण परमनंट काही सोल्युशन याच्यासाठी नाही आहे. सो त्यांना आफ्टर द पेशंट रिक्वायर्स पेरियोडिक इन्फ्युजन ऑफ सच जेनेटिकली इंजिनियर लिम्फोसाइट्स.
आणि मग हे सपोज की लिम्फोसाइट्सचा जो पण कालावधी आहे तो कालावधी संपल्यानंतर पुन्हा एकदा लिम्फोसाइट्स त्यांच्या बॉडीमध्ये काढून मग त्याच्यामध्ये परत फंक्शनल एडीए इन्सर्ट करून मग पुन्हा ते लिम्फोसाइट्स बॉडीमध्ये टाकणं हे त्यांना पेरिओडिकली एका पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये सतत करावं लागणार आहे, कारण सेल्स इमॉर्टल नाहीयेत. ओके. नेक्स्ट आहे जीन आयसोलेटेड फ्रॉम बोन मॅरो cells producing ADA is introduced into cell at early embryonic stage, it could be permanent cure. पण जर सपोज की त्या बेबीला एडीए डेफिशियन्सी आहे हे जर एम्ब्रियोनिक स्टेटमध्ये असताना जर कळलं, ओके, तर मग त्या एम्ब्रियोनिक स्टेटमध्येच जर आपण त्याचं बोन मॅरोमध्ये फंक्शनल एडीए वाले सेल्स इन्सर्ट केले, ओके, ते आधी कसं आहे नॉन फंक्शन आहे कारण त्याच्यामध्ये एडीएचे जीन्सच नाही आहेत. सो आपण जर फंक्शनल एडीए एम्ब्रियोनिक स्टेटमध्ये असताना जर इन्सर्ट केले तर मग ते क्युअर होऊ शकतो तो प्रॉब्लेम आणि परत त्याला ठिकाणी कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. ती परमनंट सोल्युशन आहे कारण एम्ब्रियोनिक स्टेटमध्ये जर आपण एडीए इन्सर्ट केलं तर तेच एडीए परत त्याची बॉडी एक्सेप्ट करत जाणार आहे. ओके. नेक्स्ट आहे molecular diagnosis. You know that effective treatment of a disease, that is early diagnosis and understanding the pathophysiology is very important. सो कुठला पण जर आजार असेल त्याचा सगळ्यात पहिला भाग काय आहे किंवा सगळ्यात पहिला स्टेज काय आहे की डायग्नोसिस झालं पाहिजे की तो आजार आहे. आणि डायग्नोसिस कसं होतं, सिम्टम्सने आपण जे आपल्याला जेव्हा सिम्टम्स दिसतात तेव्हा आपण डॉक्टरकडे जातो की काहीतरी झालेलं आहे आणि त्याला डायग्नोस करायचं आहे. ओके. सो फर्स्ट स्टेज आहे की सिम्टम्स त्याचं डायग्नोसिस झालं पाहिजे आणि मग जो काही पॅथोजन असेल त्याची फिजिओलॉजी आपल्याला माहिती असली पाहिजे. सो बेसिकली हे इफेक्टिव्ह ट्रीटमेंटचे 2 इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. नेक्स्ट आहे युझिंग कन्व्हेन्शनल मेथड. कन्व्हेन्शनल म्हणजे काय, पहिल्यापासूनची मेथड सुरू आहे लाईक ब्लड सॅम्पल घेणं, युरिन सॅम्पल घेणं, त्याचं अनालिसिस करणं, हे सगळे कन्व्हेन्शनल मेथड्स आहेत. अर्ली डिटेक्शन इज नॉट पॉसिबल कारण याच्यामध्ये आधी ब्लडच्या सगळ्या टेस्ट करा, युरिनच्या टेस्ट करा, मग काही नाही निघालं ब्लडमध्ये तर मग युरिन करा, परत युरिनमध्ये काही नाही निघालं मग स्टूल टेस्ट करा. ओके. सो बेसिकली या सगळ्या टेस्ट चालू राहतात आणि हे खूप जास्त वेळ याच्यामध्ये निघून जातो. ओके. सो त्याच्यामुळे अर्ली डिटेक्शन याच्यामध्ये पॉसिबल नाहीये. मग रिकमेंडेड डीएनए टेक्नॉलॉजी असेल, पॉलिमरेज चेन रिॲक्शन म्हणजे पीसीआर आहे, एन्झाईम लिंक्ड इम्युनोसॉर्बेट ॲसे म्हणजे एलिसा, हे सगळे जे टेक्निक्स आहेत तर हे काय करतात, अर्ली डायग्नोसिसला म्हणजे प्रपोज करतात. ओके. सो बेसिकली याच्यामध्ये अर्ली डायग्नोसिस कशा पद्धतीने केलं जातं ते आता आपण बघणार आहोत. प्रेझेन्स ऑफ अ पॅथोजन, मग ते बॅक्टेरिया असो व्हायरस असो, इज सस्पेक्टेड ओनली व्हेन द पॅथोजन हॅज प्रोड्यूस द सिम्टम्स. आता जर आपण कुठलेही व्हायरस आपल्या बॉडीमध्ये गेले असेल तर ते काहीतरी सिम्पटम दाखवतं. ओके. सो जर सपोज रायनो व्हायरस वगैरे असेल तर ते कोल्ड म्हणजे सर्दीचे सिम्पटम्स आपल्याला काहीतरी दाखवणार की शिंका येत आहेत किंवा नाक गळत आहे वगैरे वगैरे असं काहीतरी. ओके. सो मग तेव्हा आपल्याला कळणार की हा आपल्याला सर्दी वगैरे झालेली आहे. बट द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द पॅथोजन इज ऑलरेडी व्हेरी हाय आणि ते सिम्पटम्स दिसेपर्यंत ऑलरेडी खूप सारे पॅथोजन्स आपल्या बॉडीमध्ये आलेले असतात. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन पॅथोजनचा जे नंबर आहे तर ते इन्क्रीज झालेलं असतं. ओके. सो बेसिकली मग तेव्हा ट्रीटमेंट करणं थोडंसं अवघड आहे किंवा तेव्हा तो डिसीज क्युअर करणं थोडंसं अवघड जाईल. पण जर जर आपल्याला आधीच कळलं म्हणजे जेव्हा पॅथोजन बॉडीमध्ये एंटर केलेलं आहे अजूनही त्यांचं प्रमाण कमी आहे आणि तेव्हा जर आपल्याला कळलं तर आपण पटकन त्यांना मारू शकतो किंवा किल करू शकतो आणि आपली बॉडी इझिली लवकर बरी होऊ शकते. ओके. सो हवेवर लो कॉन्सन्ट्रेशन ऑफ अ बॅक्टेरिया ऑर व्हायरसेस can be detected by amplification of the nucleic acid by PCR. PCR मधलं ॲम्प्लिफिकेशन आपण ऑलरेडी बायोटेकमध्ये पाहिलेलं आहे. सो जेव्हा ते डिसीजेस किंवा ते पॅथोजन्स इनिशियल स्टेजमध्ये आहेत तेव्हाच आपण विथ दी हेल्प ऑफ PCR न्यूक्लिक ॲसिडचा वगैरे वापर करून म्हणजे त्या पर्सनच्या बॉडीमधला जे DNA आहे त्याचा वापर करून आपण सांगू शकतो की याला कुठला आजार झालेला आहे का. ओके. So, PCR is now routinely used as to detect HIV in suspected AIDS patient. So, PCR जो आहे तर तो एड्स पेशंटमध्ये HIV वगैरे आहे का सस्पेक्टेड पेशंट्समध्ये त्याच्यासाठी वापरलं जातं. इट इज ऑल्सो यूज टू डिटेक्ट म्युटेशन्स इन द जीन्स इन द सस्पेक्टेड कॅन्सर पेशंट्स. सो अगेन कुठले सस्पेक्टेड कॅन्सर पेशंट असतील त्यांच्या बॉडीमध्ये काही म्युटेशन वगैरे झालेलं आहे का, म्हणजे म्युटेशन झालं असेल तर आपल्याला कळू शकतं की त्याच्या बॉडीमध्ये कॅन्सरचं काहीतरी आहे. ओके. So, it is powerful technique to identify the genetic disorders. So, genetic disorders पण आयडेंटिफाय करण्यासाठी पीसीआरचा उपयोग केला जातो कारण पीसीआर मध्ये आपण न्यूक्लिक ॲसिडच वापरतो आहोत म्हणजे डीएनएच वापरून सांगणार आहोत. सो दॅट्स वाय जेनेटिक डिसीजेस पण याच्याद्वारे कळवले जाऊ शकतात. नेक्स्ट आहे अ सिंगल स्टँडर्ड डीएनए किंवा आरएनए टॅग्ड विथ अ रेडिओ ॲक्टिव्ह मॉलिक्यूल ज्याला आपण प्रोब म्हणणार आहोत. म्हणजे एक सिंगल स्टँडर्ड डीएनए किंवा आरएनए प्लस रेडिओ ॲक्टिव्ह मॉलिक्यूल याला आपण प्रोब म्हणणार आहोत. इज अलाउड टू हायब्रिडाइज टू इट्स कॉम्प्लिमेंटरी डीएनए इन अ क्लोन ऑफ सेल्स forwarded by detection using autoradiography. So the clone having the mutated gene will hence not appear on the photographic film because the probe will not have complementarity with the mutated gene. Okay. So basically एक सिंगल स्टँडर्ड डीएनए किंवा आरएनए आहे
ज्याला आपण रेडिओ ऍक्टिव्ह मॉलिक्यूल टॅग केलेला आहे आणि याला आपण म्हणणार आहोत प्रोब. आता याचं पुढे हायब्रिडायझेशन होतं आणि त्याच्यापासून कॉम्प्लिमेंटरी डीएनए स्ट्रक्चर जो आहे तर तो तयार होणार आहे. आता ह्याचं हे जे आहे याच्यामध्ये कशामध्ये नक्की म्युटेशन झालेलं आहे हे आपण ऑटो ऑटो रेडिओग्राफीद्वारे फाइंड आउट करू शकतो. आता मग कसं करणार की नक्की म्युटेशन कशामध्ये झालेलं आहे, तर जो म्युटेटेड जीन आहे त्याचं कुठल्याही प्रकारचं आपल्याला कॉम्प्लिमेंटरी जीन आपल्याकडे नाहीये, कारण कसं म्युटेशन झालं हेच आपल्याला माहिती नाहीये. आपल्याकडे जे जीन्स आहेत आता जे डबल स्टँडर्ड पासून तयार झालेले जे सिंगल स्टँडर्ड आहेत तर त्याचे जे सिक्वेन्स आहे तो आपल्याकडे ओरिजिनल सिक्वेन्स आहे. पण एखाद्या बॉडीमध्ये जर त्याचं काही म्युटेशन झालं असेल तर अर्थात ते म्युटेशनवालं जीन आपल्याकडे नाहीये ना, कारण म्युटेशनमध्ये काहीतरी फरक झाला असेल, काहीतरी बदल झाला असेल, ते जीन आपल्याकडे नाहीये. आणि ते जीन आपल्याकडे नसल्यामुळे हे म्युटेटेड जीन जेव्हा आपण त्याला जेव्हा ऑटो रेडिओग्राफीमध्ये टाकतो तेव्हा फोटोग्राफिकची फिल्म आहे तर त्याच्यावरती काही दिसतच नाही, कारण त्याचं कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स आपल्याकडे अवेलेबल नाहीये. आणि मग त्याच्या आधारे आपण सांगू शकतो की हे म्युटेटेड आहे की नॉट म्युटेटेड आहे. ओके, नेक्स्ट आहे एलिसा. एलिसा म्हणजे काय होतं, एन्झाइम लिंक्ड इम्युनो सॉर्बेट ऍसे. सो एलिसा इज बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ अँटीजन अँटीबॉडी इंटरॅक्शन. हे इम्पॉर्टंट आहे. Infection by pathogen can be detected by the presence of antigen, that is protein acid, glycoprotein acid, etc., or by detecting the antibodies synthesized against the pathogen. So basically एक तर एलिसाच्या आधारे आपण डिसीज आहे की नाही कसं फाइंड आउट करू शकतो, याचे दोन मेथड्स आहेत. एक तर सगळ्यात पहिल्यांदा इन्फेक्शियस पॅथोजन जर बॉडीमध्ये प्रेझेंट असतील तर ते डिटेक्ट करणं, आणि दुसरं म्हणजे आपल्या बॉडीने जे काही अँटीबॉडी सिंथेसाइज केलेले आहेत अगेन्स्ट द अँटीजन तर ते आपण तिथे चेक करणं. ओके, सो हे दोन प्रोसेस आहेत. Next are transgenic animals. So animals that have had their own DNA manipulation to possess and express an extra gene are known as ट्रान्सजेनिक ॲनिमल्स. म्हणजे असे ॲनिमल्स की ज्यांच्या बॉडीमध्ये त्यांनी स्वतःच डीएनए मध्ये काहीतरी सिक्वेन्समध्ये चेंजेस केलेले आहेत, म्युटेशन झालेलं आहे. थोडक्यात म्युटेशन नको, मॅनिप्युलेशनच ठीक आहे. मॅनिप्युलेशन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे एक्स्ट्रा असं काहीतरी नवीन असं जीन त्यांच्या बॉडीमध्ये आहे, त्याला आपण म्हणणार आहोत ट्रान्सजेनिक ॲनिमल्स. रॅबिट्स, माऊस, पिग्स, शीप, काऊ, फिश ह्या सगळ्यांचं ट्रान्सजेनिक ॲनिमल्स तयार होऊ शकतात. 95% ऑफ ट्रान्सजेनिक ॲनिमल्स जे आहेत तर ते फक्त माईस आहेत, म्हणजेच उंदीर आहेत. सो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे नॉर्मल फिजिओलॉजी अँड डेव्हलपमेंट. सो हे जे सगळे ॲनिमल्स आहेत ट्रान्सजेनिक ॲनिमल्स हे का आपण तयार करतोय किंवा हे का तयार होत आहेत, तर बेसिकली याच्यामध्ये आपण हवं ते जीन इन्सर्ट करून आपण जे कुठलं एखादं एन्झाइम तयार केलं असेल, आपण कुठलं एखादं वॅक्सिन किंवा जे पण तयार केलं असेल त्याचं टेस्टिंग आपण या ॲनिमल्सद्वारे करू शकतो. तुम्ही जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये रॅबिट, पिग, शीप, काऊ, रॅट्स हे सगळे मॅमल्स आहेत. सो मॅमल्सच्या बॉडीमध्ये म्हणजे आपल्या बॉडीवरती एखादा एन्झाइम घेतल्यानंतर एखादं वॅक्सिन घेतल्यानंतर काय परिणाम होऊ शकतो हे आपण आधी त्यांच्या बॉडीमध्ये बघतो. ओके, सो ते ॲज अ ट्रान्सजेनिक मॉडेल म्हणून आपण या ठिकाणी त्यांना वापरणार आहोत. सो पहिलं यूज काय आहे तर नॉर्मल फिजिओलॉजी अँड डेव्हलपमेंट. सो बेसिकली एखादा जीन जेव्हा आपण बनवलेला आहे तर तो त्याचं जे काही फंक्शन आहे तो प्रॉपरली परफॉर्म करतोय की नाही हे जर आपल्याला पाहायचं असेल तर डायरेक्ट ह्युमन बॉडीमध्ये इन्सर्ट करण्यापेक्षा, कारण त्याचा जर काही उलटा परिणाम झाला तर त्या पेशंटला त्याचा त्रास होऊ शकतो. सो दॅट्स वाय डायरेक्ट ह्युमन बॉडीमध्ये इन्सर्ट करण्यापेक्षा हा जो जीन आहे तर तो आपण रॅटच्या बॉडीमध्ये किंवा रॅबिटच्या बॉडीमध्ये वगैरे इन्सर्ट करतो, जेणेकरून काय पण चुकीचं वगैरे झालं तर आपण त्या रॅबिटच्या आधारे ऑब्झर्वेशन घेऊ शकतो. ओके, थोडक्यात ह्युमन बिंग स्वतःच्या फायद्यासाठी त्याचा उपयोग करणार आहेत, कारण ह्युमन बिंगला वाचवायचं आहे किंवा ह्युमन पॉप्युलेशनला वाचवायचं आहे. ओके, सो फॉर एक्झाम्पल इन्सुलिन लाईक ग्रोथ फॅक्टर्स वगैरे असतील तर याचा नक्की काय इम्पॅक्ट होऊ शकतो बॉडीवरती, काय इफेक्ट होऊ शकतो बॉडीवरती हे आपण त्या ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये ते जीन इन्सर्ट करून पाहणार आहोत. दुसरा आहे स्टडी ऑफ डिसीज. So many transgenic animals are designed to increase our understanding of how genes contribute to the development of disease. मग आता एखादा जीन आहे त्याचं फंक्शन इन द प्रेझन्स ऑफ डिसीज कसं होऊ शकतं, म्हणजे आपण आधी पाहिलं की जीनचं फंक्शन कसं आहे. आता आपण पाहणार आहोत की त्या जीनचं फंक्शन इन द प्रेझन्स ऑफ डिसीज कसं होऊ शकतं. ओके, म्हणजे त्यासाठी त्या रॅटला तो डिसीज आपण मुद्दाम करणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये ते जीन टाकून त्याचं फंक्शन कसं आहे ते बघणार आहोत. बरेचसे ट्रान्सजेनिक मॉडेल्स जे आहेत तर ते कॅन्सरसाठी, सिस्टिक फायब्रोसिससाठी, रिमॅटॉइड आर्थरायटिससाठी, अल्झायमरसाठी वगैरे वापरले जातात. ओके, सो नेक्स्ट आहे बायोलॉजिकल प्रोडक्ट. आता हे जे ट्रान्सजेनिक ॲनिमल्स आहेत ते काही युजफुल बायोलॉजिकल प्रोडक्ट्स पण तयार करतात. फॉर एक्झाम्पल जे ह्युमन प्रोटीन आहे अल्फा 1 अँटीट्रिप्सिन ते यूज केलं जातं एम्फायसिमासाठी.
नेक्स्ट आहे पीकेयू म्हणजेच फिनाइलकेटोन्युरियाच्या ट्रीटमेंटसाठी आणि सिस्टिक फायब्रोसिसच्या ट्रीटमेंटसाठी पण असं काहीतरी करण्याचा प्रयत्न सुरू आहे की ट्रान्सजेनिक ॲनिमल्स त्यासाठी एक बायोलॉजिकल प्रोडक्ट्स तयार करतील की जे त्या पर्टिक्युलर डिसीजसाठी कोड करणार आहेत. फॉर एक्झाम्पल ह्युमन प्रोटीन जे आहे अल्फा 1 अँटीट्रिप्सिन हे एम्फायसिमा ट्रीट करण्यासाठी वापरलं जातं. एम्फायसिमा जे की खूप जास्त स्मोकिंग केल्यामुळे अल्व्हिओलायमध्ये डॅमेज वगैरे होतात त्याच्यासाठी आहे, त्याचं नाव आहे. नेक्स्ट आहे ते म्हणजे फिनाइलकेटोन्युरिया आणि सिस्टिक फायब्रोसिस याच्यासाठी पण अशी काही ट्रीटमेंट करता येते का हे पाहिलं जातं. नेक्स्ट आहे 1997 मध्ये पहिली ट्रान्सजेनिक काव ज्याचं नाव आहे रोझी. तर ही तयार झाली होती आणि हिने ह्युमन प्रोटीन एनरिच मिल्क दिलं होतं 2.4 ग्राम त्याच्यामध्ये पर लिटर असं प्रोटीन होतं. आणि ह्युमन ह्युमन प्रोटीन एनरिच म्हणजे ह्युमन बिंगच्या बॉडीमधून मिल्कद्वारे जे प्रोटीन मिळतं तेच तिच्या बॉडीमधून पण मिळत होतं. सो त्या प्रोटीनचं नाव आहे अल्फा लॅक्टल ब्युमिन आणि हे न्यूट्रिशनली खूप जास्त बॅलन्स्ड असं प्रोडक्ट आहे ह्युमन बेबीजसाठी नॅचरल कावपेक्षा. कारण अर्थात रोझीच्या मिल्कमध्ये जे ह्युमन प्रोटीन आहे तर तेच होतं आणि ह्युमन प्रोटीन अर्थात त्या बेबीसाठी चांगलेच असणार आहे. ओके. नेक्स्ट आहे वॅक्सिन सेफ्टी. सो बेसिकली कुठलीही वॅक्सिन असतील तर त्याचंही टेस्ट आधी ट्रान्सजेनिक माईसवरती वगैरे केलं जातं. लाईक पोलिओ वॅक्सिन वगैरे असेल. नेक्स्ट आहे मंकीज वगैरे सुद्धा वापरले जातात या सगळ्या टेस्टिंगसाठी कारण मंकी सुद्धा मॅमल आहे आणि मंकीज आणि ह्युमन बिंगचं सिस्टम थोडंफार सिमिलर आहे. सो दॅट्स वाय मंकीवरती एखादी गोष्ट जर ऍप्लिकेबल होत असेल तर ती ह्युमन बिंग्सवरती सुद्धा ऍप्लिकेबल होऊ शकते. नेक्स्ट आहे केमिकल सेफ्टी टेस्टिंग. दिस इज नोन ॲज टॉक्झिसिटी ऑर सेफ्टी टेस्टिंग. The procedure is the same as that used for testing toxicity of drugs. Transgenic animals are made that carry gene which make them more sensitive to the toxic substance than the non-toxic animals. So transgenic animalला आपण सेन्सिटिव्ह बनवतो की ते कुठला पण जर टॉक्सिक सबस्टन्स आला तर ते त्याला पटकन रिॲक्शन देतील. ओके. सो ते तेवढे सेन्सिटिव्ह आपण त्यांना बनवतो आणि हे इतके सेन्सिटिव्ह बनलेले असतात की ते नॉन ट्रान्सजेनिक ॲनिमल्सपेक्षा खूप जास्त सेन्सिटिव्ह बनलेले असतात त्यांना पर्टिक्युलर टॉक्सिकसाठी. आणि जेव्हाही त्यांच्यावरती ते टॉक्सिकचा यूज केला जातो तेव्हा ते पटकन त्याचे रिएक्शन दाखवतात जेणेकरून आपल्याला कमी वेळामध्ये त्याचे रिझल्ट्स पाहायला मिळतात. नेक्स्ट आहे एथिकल इश्यूज. आता आपण पाहिलं की खूप सारे जेनेटिक चेंजेस करून वगैरे आपल्याला हवं त्या पद्धतीचं म्युटेशन आपण करू शकतो. पण हे सगळ्याच बाबतीमध्ये शक्य नाहीये. ह्युमन्समध्ये असं करणं पण नाहीये. कारण जर आपण पाहिलं तर ज्याप्रमाणे एक डॉली शिप तुम्हाला माहिती असेल तर ती तयार केली गेली होती विदाऊट एनी मेल पार्टनर, फक्त फिमेलच्याच बॉडीमधलं एग आणि स्टेम सेल्सचा यूज करून, सोमॅटिक सेल्सचा यूज करून. तर त्याच पद्धतीने ह्युमन बिंग्समध्ये सुद्धा केलं जाऊ शकतं. बट ते प्रॉपरली आय थिंक ते इथिकल नाहीये किंवा ते इनलिगल आहे. कारण अर्थातच एक बायोलॉजिकल प्रोसेस जी आहे मेल आणि मेल आणि फिमेलचे गॅमेट्सचं फ्युजन होऊनच नवीन जनरेशन तयार झाली पाहिजे. बट याच्यामध्ये काय होत होतं क्लोनिंगमध्ये की फक्त फिमेलच्याच बॉडीमधलं एक घेऊन आणि सोमॅटिक सेल्स घेऊन नवीन जनरेशन तयार होत होती. आणि अर्थात हे बरोबर नाही. हे बायोलॉजीचा जो एक फ्लो आहे त्याचा अपोजिट आहे. सो दॅट्स वाय असं कुठल्याही प्रकारचे जर म्हणजे अशा कुठल्याही गोष्टी व्हाव्यात की नको व्हाव्यात हे कोण डिसाईड करतं तर त्यासाठी एक पॅनल आहे. ते म्हणजे इंडियन गव्हर्नमेंट हॅज सेटअप अन ऑर्गनायझेशन सच ॲज GEAC जेनेटिक इंजिनिअरिंग अप्रुव्हल कमिटी. म्हणजे हे लोक जेव्हा अप्रुव्हल देणार तेव्हाच ते पर्टिक्युलर GM क्रॉप्स असतील किंवा GM टेक्निक असेल किंवा जे पण GM ऑर्गॅनिझम आहे तर त्याचा उपयोग केला जाणार आहे. ओके. सो the modification or uses of living organism for public services and medicine sources etc. Has also created problem with patents granted for same time. सो बेसिकली या ठिकाणी तुम्हाला पेटेंट वगैरे माहिती असेल म्हणजे एखादा जो कोणी त्या पर्टिक्युलर गोष्टीचा किंवा पर्टिक्युलर इन्व्हेन्शनचा ओनर आहे तर त्याला पेटेंट क्लेम करावं लागते की त्याने त्याचं ते स्वतःचं स्वतंत्र असं एक्सपेरिमेंट आहे याच्या आधी कोणी केलं नव्हतं आणि हे त्याचं स्वतःचाच एक्सपेरिमेंट आहे. सो हे जर कोणी वापरलं किंवा ह्याची जर कोणी कॉपी केली वगैरे तर त्याला त्याच्याकडून परमिशन घ्यावी लागते की आम्ही हे वापरू का किंवा आम्ही याचं कॉपी करू का वगैरे वगैरे. सो बेसिकली याला आपण म्हणणार आहोत पेटेंट. सो पेटेंट ग्रँट करण्यामध्ये पण खूप सारे इश्यूज आहेत. फॉर एक्झाम्पल राईस जो की एक इम्पॉर्टंट फूड ग्रेन आहे विच द प्रेझन्स ऑफ विच गोज बॅक थाउजंड ऑफ इयर्स इन द एशिया ॲग्रिकल्चरल हिस्ट्री. द एस्टिमेटेड व्हरायटीज ऑफ राईस इज अराउंड 2 लाख इन द इंडिया अलोन. म्हणजे फक्त इंडियामध्ये राईसची व्हरायटी 2 लाखच्या आसपास आहे. आणि जर आपण त्यातल्या त्यात बासमतीची व्हरायटी बघितली तर फक्त एकट्या बासमतीच्या 27हून अधिक स्पीशीज प्रेझेंट आहेत. सो दिस इज द रेफरन्स टू बासमती इन देर इज रेफरन्स टू बासमती इन एन्शियंट टेक्स्ट फ्लोकोड अँड पोएट्री ॲज इट हॅज बीन ग्रोन फॉर सेंचुरीज. म्हणजे ते खूप सारे सेंचुरीज पासून आपल्या इंडियामध्येच बासमती ग्रो होते किंवा या सगळ्या राईसच्या व्हरायटीज आपल्या इंडियामधल्याच आहेत असे खूप साऱ्या ग्रंथांमध्ये वगैरे पण लिहिलेलं आहे पूर्वीच्या. पण 1997 मध्ये अन अमेरिकन कंपनी गॉट पेटेंट राईट्स ऑन बासमती राईस.
म्हणजे आपण इतके वर्षांपासून सेंचुरीज पासून वापरतोय पण याचं पेटेंट मात्र अमेरिकेला मिळालं. का तर आपण कधी याच्यावरती पेटेंट क्लेमच केलं नव्हतं. ओके. सो आफ्टर दॅट नेक्स्ट आहे ऑन बासमती राईस थ्रू द US पेटेंट अँड ट्रेडमार्क ऑफिस. म्हणजे आता बासमतीवरती ट्रेडमार्क कोणाचा असणार आहे? युएसचा. इवन दो ते आपल्याकडे खूप वर्षांपासून असलं तरी सुद्धा. ओके. सो दिस अलाउड द कंपनी टू सेल अ न्यू व्हरायटी ऑफ बासमती इन द US अँड एब्रॉड. त्याच्यामुळे युएसला आता हक्क मिळाला की बासमतीची कुठलीही व्हरायटी ते US मध्ये विकू शकतात. ओके. नेक्स्ट आहे Indian basmati was crossed with the semi-dwarf varieties and claimed as new invention or a novelty. म्हणजे इंडियन बासमतीच घ्यायचं आहे आणि ते नवीन कुठल्या तरी एखाद्या व्हरायटी सोबत क्लेम फ्यूज करायचं आहे किंवा त्याचं मॉडिफिकेशन करायचं आहे आणि नवीनच कुठली तरी व्हरायटी तयार झाली असं क्लेम करायचं आहे. ओके. जसं केलं जात होतं. सो नेक्स्ट आहे द पेटेंट एक्सटेंड्स टू फंक्शनल इक्विव्हॅलंट्स implying that other people selling basmati rice could be restricted by the patent. Several attempts have also made to patent uses, products, and processes based on the Indian traditional herbal medicine that is turmeric neem. सो बेसिकली टर्मरिक आणि नीमचं पण पेटेंट घेण्यासाठी इंडियाने खूप सारे प्रोसेसेस वगैरे केलेले आहेत. If we are not vigilant and we do not immediately counter these patent applications, other countries or individuals may encash on our rich legacy and we may not be able to do anything about it. आणि जर आपण लवकरात लवकर हे पेटेंट्स नाही मिळवले तर इतर जे कंट्रीज आहेत तर ते पेटेंट्स घेऊ शकतात आणि आपला हा जो वारसा आहे तो आपण मग वाचवू शकणार नाही. नेक्स्ट आहे बायोपेरॅसी. सो बायोपेरॅसी म्हणजे काय आहे की बायोपायरेसी किंवा पेरॅसी. सो बेसिकली बायोपेरॅसी म्हणजे काय? रेफर्स टू द यूज ऑफ बायो रिसोर्सेस बाय मल्टीनॅशनल कंपनीज अँड अदर ऑर्गनायझेशन्स विदाउट प्रॉपर ऑथरायझेशन फ्रॉम द कंट्रीज अँड पीपल कॉन्सर्न विदाउट कंपेन्सेटरी पेमेंट. सो बेसिकली कुठले त्या तो प्रोडक्ट ज्याही कुठल्या कंट्रीचा आहे किंवा जे लोकांकडे तो बिलॉंग करतो त्या लोकांची परमिशन न घेता कुठलंही अप्रुव्हल न घेता तो ते बायोलॉजिकल रिसोर्सेस इतर लोक जेव्हा वापरतात तेव्हा त्याला आपण बायोपेरॅसी म्हणतो. म्हणजे थोडक्यात त्या बायोलॉजिकल गोष्टीची चोरी, कारण कुठल्याही विदाउट एनी ऑथरायझेशन जर ते वापरत असेल तर त्याला आपण चोरी म्हणू शकतो. ओके. सो नेक्स्ट आहे मोस्ट ऑफ द इंडस्ट्रियलायझेशन नेशन्स आर रिच फायनान्शियली but poor in biodiversity and traditional knowledge. In contrast, the developing and the underdeveloping and the developed world is rich in biodiversity and traditional knowledge related to bioresources. So, traditional knowledge related to bioresources can be exploited to develop modern applications and can be used to save time, efforts, and expenditure due to their commercialization. सो बेसिकली हे जे सगळे डेव्हलपिंग आणि अंडर डेव्हलप्ड वर्ल्ड आहे तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बायोडायव्हर्सिटी आहे, ट्रेडिशनल नॉलेज आहे रिलेटेड टू बायो रिसोर्सेस. हे अर्थात इतर लोक पण वापरू शकतात पण त्याची बायोपेरॅसी नाही केली पाहिजे. विथ परमिशन, विथ ऑथरायझेशन मग आपण ते गोष्टी किंवा ते बायो रिसोर्सेस वापरलं पाहिजे. There has been growing realization of the injustice, inadequate compensation, and benefit sharing between developed and developing countries. Therefore, some nations are developing laws to prevent such unauthorized exploitation of their bioresources and traditional knowledge. आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा कंट्रीजने असं लॉ तयार केलेलं आहे की विदाऊट परमिशन किंवा विदाऊट ऑथरायझेशन तुम्ही कुठल्याही प्रकारचं जसं पेटेंट आमच्याकडे आहे असं कुठलंही बायो रिसोर्सेस यूज नाही करू शकत. So the Indian Parliament has recently cleared the second amendment of the Indian patent bills that takes such issues into consideration, including patent terms, emergency provisions, and research and development initiatives. सो इंडियामध्येही अशा पद्धतीने इंडियन पेटेंट बिल्स तयार केले गेलेले आहेत जसे की पेटेंटशी निगडीत जे कुठले प्रोव्हिजन्स वगैरे असतील त्याच्यावरती काम करतात. आणि अजून एक आपण पाहिलं की इंडियामध्ये GEAC म्हणजेच काय जेनेटिक इंजिनिअरिंग अप्रुव्हल कमिटी सुद्धा एस्टॅब्लिश केलेली आहे की कुठले GM क्रॉप्स किंवा कुठले जेनेटिकली मॉडिफाईड गोष्टी यूज केल्या जाव्यात यासाठी. सो इथे आपला हा चॅप्टर संपलेला आहे. आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ अँड सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ. बाय बाय.